वेलकम टू क्रोशे विथ मेधा विजा। आजचा व्हिडिओ आपला आहे खास बिगिनर्ससाठी हे सनफ्लॉवर ॲप्लिक कसे करायचे। यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर याप्रमाणे बिगिनर्ससाठी एक सिरीज केलेली होती की ज्यामध्ये आपण बेसिकपासून स्लिप नॉट कशी करायची, चेन स्टिचेस कशा करायच्या आणि US टर्मिनॉलॉजी प्रमाणे या स्टिचेस कशा करायच्या हे आपण पाहिलेले आहे। त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तुम्हाला इथे आय बटनवर देखील दिसेल। तिथे जाऊन नक्की ह्या स्टिचेस डीपमध्ये कशा केलेल्या आहेत ते तुम्ही पाहू शकता। सुरुवात करूयात आजच्या सनफ्लॉवरसाठी। यासाठी आपण घेऊयात ब्राऊन कलर आणि मस्टर्ड येलो कलर, परंतु व्हिडिओमध्ये ब्राऊन कलरच्या स्टिचेस क्लिअरली दिसणार नाहीत, त्याच्यामुळे मी व्हाईट कलरने हा पोर्शन दाखवणार आहे। इथे मी घेतलेला आहे गंगा ब्रँडची 8 प्लाय यान। याची थिकनेस जी आहे ती नॉर्मल 4 प्लाय यानपेक्षा जास्त असते आणि आपल्याला या यानच्या थिकनेस प्रमाणे हुक घ्यायचा आहे। मी घेतलेला आहे 5 mm चं हुक। चला आता सुरुवात करूयात। मॅजिक रिंग आपल्याला करायची आहे। 1 ते 1.5 इंच यान लेफ्ट हँडमध्ये आपण खाली ठेवली आणि अंगठ्या जवळच्या 2 बोटांभोवती वर्किंग यान याप्रमाणे गुंडाळून घेतली। इथे X झाला। अंगठ्याने या सेंटरवरती होल्ड केलं आणि आपले 2 बोटं जी आहेत ती काढून घेतली। सर्कलमध्ये हुक इन्सर्ट करायचं। वर्किंग यान जी आहे ती सर्कलमधून वर घ्यायची आणि इथे एक छोटंसं लूप तयार झालेलं दिसेल, तिथे आपण होल्ड करायचं। आता डाव्या हाताचा जो अंगठा आहे तो काढून घ्यायचा आणि त्याने वर्किंग यान होल्ड करायची आणि याप्रमाणे इथे जे लूप झालेलं आहे ते सिक्युअर करण्यासाठी आपण एक चेन करायची। हे खूप लूज किंवा खूप टाईट नाही करायचं, आपल्याला इझिली ते पुढे मागे करता येणं गरजेचं आहे। याला मॅजिक रिंग असं म्हणतो। हे सगळं आपण बिगिनर्स सिरीजमध्ये पाहिलेलं आहे, तुम्ही प्लीज ते फॉलो करा। मॅजिक रिंगमध्ये आता आपल्याला डबल क्रोशेज करायचे आहेत आणि ते करण्यापूर्वी प्रोजेक्टला हाईट मिळण्यासाठी मला 2 चेन्स करायच्या आहेत। एक चेन आपण ऑलरेडी केलेली आहे की ज्याने मॅजिक सर्कल जे आहे ते आपलं सिक्युअर झालं। आणखीन इथे एक चेन केली की एक हाईट आपल्याला मिळेल आणि हे आपण स्टिच काउंट म्हणून करणार नाहीये, ठीक आहे, फक्त एक हाईट मिळण्यासाठी। आता पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला इथे 16 डबल क्रोशेज करायचे आहेत। 16 डबल क्रोशेज। डबल क्रोशे म्हणजे काय? यान ओव्हर करायचं आणि यान ओव्हर म्हणजे काय? हुक जे आहे ते वर्किंग यानच्या पाठीमागे न्यायचं आणि मग स्टिचला सुरुवात करायची। डबल क्रोशे करताना आपण असं करतो, ठीक आहे। काय? वर्किंग यानच्या पाठीमागे हुक न्यायचं आणि मग हुक जे आहे ते सर्कलमध्ये इन्सर्ट करायचं। वर्किंग यान जी आहे ती ओढून वर घ्यायची, याप्रमाणे लूप वरती येईल एक। हुकवर आपले 3 लूप्स आहेत। आता यान ओव्हर करून पहिल्या 2 लूपमधून हुक बाहेर, पुन्हा यान ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून हुक बाहेर। याप्रमाणे आपली पहिली डबल क्रोशे तयार झाली। ही डबल क्रोशे आपण मार्क करूयात, पहिली कुठली हे लक्षात येण्यासाठी, कारण आपल्याला शेवट या स्टिचचा यूज करायचा आहे सर्कल कंप्लीट करताना। इथे आपण स्टिच मार्करने किंवा या प्रकारच्या यांच्या तुकड्याने मार्क करू शकतो। हुक जे आहे ते पहिल्या त्या आत्ता झालेल्या डबल क्रोशेमध्ये इन्सर्ट करायचं आणि हे मार्क करायचं की जेणेकरून आपल्याला लक्षात राहील की ही पहिली स्टिच होती। तुम्ही स्टिच मार्कर्स मिळतात ते सुद्धा इथे लावू शकता, एखादा तारेचा तुकडा घेतलात तरी चालेल, ठीक आहे, किंवा असं याप्रमाणे कॉन्ट्रास्ट कलर।
पुन्हा एकदा आपण आपल्या डबल क्रोशेला सुरुवात करायची. एक झाली ही, दुसरी यार्न ओव्हर, मॅजिक रिंगमध्ये हुक इन्सर्ट, वर्किंग यार्न जी आहे ती पुल करून वर, हुकवर 3 लूप्स आहेत, यार्न ओव्हर करून 2 लूपमधून हुक बाहेर, पुन्हा यार्न ओव्हर करून 2 लूपमधून हुक बाहेर, 2 डबल क्रोशे, तिसरी यार्न ओव्हर, मॅजिक रिंगमध्ये हुक इन्सर्ट, वर्किंग यार्न पुल करून वर, हुकवर आपले 3 लूप्स आहेत, ते यार्न ओव्हर करून 2 लूपमधून हुक बाहेर, यार्न ओव्हर 2 लूपमधून हुक बाहेर. याप्रमाणे आपल्या 3 डबल क्रोशेज झाल्या. आणखीन 13. ठीक आहे, म्हणजे टोटल 16 डबल क्रोशेज होतील. आपण इथे भेटूयात. याप्रमाणे आपले 16 डबल क्रोशेज इथे झाले. आता ही जी मॅजिक रिंग जी आहे ते मध्ये सेंटरला भरपूर मोठं होल दिसत आहे, तर त्याचं जे टेल एंड होतं, सुरुवातीला आपण जे 1-1.5 इंच ठेवलं ते ओढून आपण हे लहान करू शकतो याप्रमाणे. ठीक आहे. आता आपण जर स्टिच मार्कर लावला होता तिथे आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. आपण हे मार्क केलेलं हे काढूयात आणि तिथे आपण स्लिप स्टिच करायची आहे. स्लिप स्टिच म्हणजे काय? हुक डायरेक्टली ह्या स्टिच मध्ये मी इन्सर्ट केलं याप्रमाणे आणि वर्किंग यार्न त्यामधून घ्यायची. हुकवर 2 लूप आहेत, त्या दोन्हीही लूपमधून आपलं हुक डायरेक्टली बाहेर काढायचं आणि इथे हे टाईट करायचं. याप्रमाणे आपलं एक सर्कल किंवा हा जो पहिला राऊंड आहे तो कंप्लीट झाला. आणि चेन एक करायची की जेणेकरून इथे एक नॉट बसते आणि मग आपण यार्न कट करायची. मी ऑलरेडी इथे कट केलेली आहे आणि हुक आपलं बाहेर काढायचं. हे टाईट इथे एक नॉट बसते. याप्रमाणे चेन 1 केली की इथे नॉट बसते आणि हे 16 डबल क्रोशेज आपले आहेत. ठीक आहे. तुम्ही ते ब्राऊन कलरने करायचं आहे याप्रमाणे. आणि आता बघूयात पेटल्स कसे करायचे. दुसरा राऊंड पेटल, मस्टर्ड येलो किंवा येलो कलरची यार्न घ्यायची आणि आत्ता आपण जिथे स्लिप स्टिच केली तिथे हुक इन्सर्ट करायचं आणि ही जी यार्न आहे ती आतमध्ये घेऊन इथे स्लिप स्टिच करायची आहे. किंवा हे टेल एंड जे आहे त्याच्या खाली हुक घ्यायचं आणि हे जे वर्किंग यार्न जी आहे ती याच्यातून पास केली की इथे एक स्टिच बसते, स्लिप स्टिच होईल इथे. ठीक आहे. आणि अशा प्रकारे आपण येलो कलरची यार्न अटॅच केली. आता हे जे टेल एंड्स जे आहेत ते आपण आपल्या बरोबरच घ्यायचं. म्हणजे काय की स्टिच करताना जर ते आपण इथे याप्रमाणे ठेवले तर ते हाईड होतील पाठीमागून. आता इथे आपण पेटल करणार आहोत. पेटलसाठी सुरुवातीला एक डबल क्रोशे करायचा आहे. यार्न ओव्हर करून स्टिच मध्ये इन्सर्ट करायचं हुक बॅक साइडने याप्रमाणे. लूप वर घ्यायचं, यार्न ओव्हर करून 2 लूपमधून हुक वर, यार्न ओव्हर करून पुढच्या 2 लूपमधून हुक वर. त्याच ठिकाणी ट्रिबल क्रोशे. ट्रिबल क्रोशे म्हणजे काय? यार्न ओव्हर जे आहे ते आपण 2दा करतो आणि मग हुक इन्सर्ट करायचं, वर्किंग यार्न वर ओढून वर घ्यायची. हुकवर आता 4 लूप्स असणार आहेत. यार्न ओव्हर करून 2-2 लूपमधून हुक बाहेर काढायचं. प्रत्येक वेळेला यार्न ओव्हर 2 लूपमधून हुक बाहेर, यार्न ओव्हर 2 लूपमधून हुक बाहेर. त्याच ठिकाणी आपण ही ट्रिबल क्रोशे केली. आता इथे एक पिकोट करायचा आहे. तो म्हणजे काय की याप्रमाणे इथे एक टोक दिसतं आलेलं, बरोबर. इथे चेन 2,
1 2 आणि इथे हे पुढे जे 2 थ्रेड्स दिसत आहेत बरोबर, इथे म्हणजे डबल क्रोशेच्या नंतर आणि ट्रिपल क्रोशेच्या इथे हे 2 इथे आपण पिकॉट करणार आहे. ठीक आहे. चेन 2 केल्यानंतर हुक जे आहे ते त्या 2 स्ट्रँड्समध्ये इन्सर्ट करायचं आणि इथे स्लिप स्टिच करायची. ही वर्किंग यार्न त्या दोन्ही लूपमधून बाहेर आणि ह्या 2 लूपमधून हुक बाहेर, याप्रमाणे. त्याच स्टिचमध्ये आणखीन एक ट्रिपल क्रोशे, यार्न ओव्हर मी 2दा करून ते करणार. 2 लूपमधून हुक आपण बाहेर काढणार. त्याच ठिकाणी पुन्हा एक डबल क्रोशे, याप्रमाणे. आणि पुढच्या स्टिचमध्ये स्लिप स्टिच. ही आपली एक पेटल तयार झाली. स्लिप स्टिच ने सुरुवात केली. पुढच्या स्टिचमध्ये एक डबल क्रोशे, एक ट्रिपल क्रोशे, चेन 2 पिकोट, पुन्हा तिथे एक ट्रिपल क्रोशे आणि एक डबल क्रोशे. पुढच्या स्टिचमध्ये स्लिप स्टिच. याप्रमाणे आपण एक पेटल केली. पुढची पेटल करताना पुढच्या स्टिचमध्ये प्रत्येक पेटल जी आहे त्यासाठी 2 स्टिचेस यूज होत आहेत. एका ठिकाणी स्लिप स्टिच आणि पुढच्या ठिकाणी पेटल. स्लिप स्टिच, पेटल, याप्रमाणे करूयात. पुन्हा एकदा बघूया. इथे एक डबल क्रोशे, एक ट्रिपल क्रोशे, चेन 2, पिकोटसाठी 2 स्ट्रँड्समध्ये हुक इन्सर्ट करून स्लिप स्टिच, ट्रिपल क्रोशे, तिथेच एक डबल क्रोशे आणि पुढच्या स्टिचमध्ये स्लिप स्टिच. ही आपली दुसरी पेटल तयार झाली. याचप्रमाणे आपण आणखीन 6 पेटल्स होतील त्या करूयात आणि इथे भेटूयात. याप्रमाणे आपण ही शेवटची पेटल म्हणजे टोटल आपले 8 पेटल्स झालेले आहेत. 3 4 5 6 7 8 शेवटी आलो. आणि पहिली जी आपण स्टिच केली ही स्लिप स्टिच की ज्याने आपण यार्न अटॅच केलेली, तिथे आपण त्या स्टिचमध्ये हुक इन्सर्ट करून पुन्हा तिथे स्लिप स्टिच करणार आहोत, याप्रमाणे. आणि यार्न कट करण्यापूर्वी सिक्युअर करण्यासाठी एक चेन यार्न कट करायचे. आणि हुक बाहेर काढायचं. इथे हे टाईट करायचं, जे आत्ता एक चेन केलेली असते ती, याप्रमाणे. आणि हे जे टेल एंड्स जे आहेत ते याप्रमाणे जी नीडल असते, डार्निंग नीडल आपण म्हणतो, त्याने आपण हाईड करू शकतो स्टिचेस मध्ये. आणि मग कट करायचं. हे छोट्या हुकने सुद्धा करता येतं. काही स्टिचेस मध्ये खालून नीडल आपली पास करून सिक्युअर करण्यासाठी आपण हे करतो, याप्रमाणे. आणि मग इथे कट करायचं.
हे व्हाईट मात्र आपण स्टिचेसमध्ये करतानाच केलेलं आहे, तर ते डायरेक्टली इथे कट केलं तरी चालेल. आणि हे देखील आपण निडलने हाईड करून घेऊयात. याप्रमाणे आपलं फ्लॉवर की जे तुमचं ब्राऊन कलर यूज केल्यानंतर याप्रमाणे झालेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.